जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती एज्युकेशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खतरनाक झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण मराठी सॉन्गवरती बनवलेला आहे। तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केले तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशा नवीन प्रकारचे लेटेस्ट व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो। तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या। तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामला मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलाइट मशीन ओपन करून घ्यायची आहे। अलाइट मशीन ओपन केल्यानंतर आपल्याला इथं अलाइट मशीनमध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि शेकिपिक प्रीसेट लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे। इमेज घेतल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे। त्यानंतर आपल्याला 9.11 सेकंदापर्यंत जायचं आहे आणि आपला इमेज तिथपर्यंत वाढवून घ्यायचं आहे। वाढवून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथे बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपला शेकिपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्या सर्वात लास्टच्या इमेजवरती टच करायचं आहे। इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत बॅक यायचं आहे। परत आपला बनत तो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे। पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथे प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे आणि आपण एक लेरिकल व्हिडिओ तिथं दिलेला आहे तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे। लेरिकल व्हिडिओ घेतल्यानंतर काय करायचं आहे, समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथून जो समोर पार्ट गेलेला आहे तो आपल्याला त्याचा कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, ब्लेंडिंग कॅपॅसिटीमध्ये जायचं आहे, लायटिंगमध्ये जायचं आहे। लायटिंगमध्ये गेल्यानंतर आपल्याला 2 नंबरच्या ऑप्शनवरती लाईट इन तिच्यावरती टच करून घ्यायचं आहे। टच करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे। परत आपल्या लेरिकलवरती टच करून आपल्याला ज्याचा साऊंड जो आहे तो आपल्याला तिथं एकदम 0 करून घ्यायचा आहे। 0 करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला परत आता इथं 9.11 सेकंदापासून प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं आपले जे काय आता इमेजेस असतील ते आपल्याला इथं बीटप्रमाणे आपले इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस जे काय असतील ते आपले सर्व इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो। तर पण आपले सर्व इमेज इथे ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं शेकिपिक द्यायचे आहे। त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपला शेकिपिक प्रोजेक्ट जो आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि आपला बनत तो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे। समोर यायचं आहे आपल्याला इथं आता इथं यायचं आहे, आपल्याला इथं 13.14 सेकंदापर्यंत यायचं आहे। तिथं आल्यानंतर काय करायचं, आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे। इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्याला इथं 13.14 सेकंदापर्यंत त्या इमेजवरती टच करायचं आहे। इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे। पेस्ट इफेक्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे। समोर आल्यानंतर परत आपल्याला इथे यायचं आहे, आता 15.28 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे। इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे। पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इथं परत समोर यायचं आहे। समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 18.10 सेकंदापर्यंत यायचं आहे। तिथं आल्यानंतर त्या इमेजवरती टच करायचं आहे। इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे। पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला परत इथं समोर यायचं आहे। समोर यायचं आहे आपल्याला इथे 20.24 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे। इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे। पेस्ट इफेक्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे। समोर यायचं आहे आपल्याला इथं आता लास्टच्या इमेजला वरती यायचं आहे आणि त्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर परत आपला शेकिपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता
2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला तो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 11.24 सेकंदापर्यंत यायचं आहे. 11.24 सेकंदापर्यंत आल्यानंतर त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इथं या 3 इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. या 3 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं, परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 14.5 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि इथं आल्यानंतर या परत या 3 इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. या 3 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 16.16 सेकंदापर्यंत यायचं आहे. परत आणि आपल्याला इथे या 3 इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. या 3 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 18.29 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि परत आपल्याला या 3 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 23.24 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर परत या 3 इमेजेसला आपल्याला आखरीचा इफेक्ट देऊन द्यायचा आहे. हा इफेक्ट देऊन झाल्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला चेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथे ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथे 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्ट पण जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला तो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथे ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 9.11 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि आपल्या इमेजपर्यंत आपल्याला यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्याला ते इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्ट पण जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचा आहे. तर हा इफेक्ट आपल्याला कुठपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. तर हा इफेक्ट आपल्याला आता इथं तुम्हाला 11.24 सेकंदापर्यंत जेवढे इमेजेस आहेत तेवढे इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं समोर जायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 21.12 सेकंदापर्यंत यायचं आहे. 21.12 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्या इमेजपर्यंत आपल्याला यायचं आहे आणि आपल्याला ते इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्ट पण जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इथं परत त्याच्या समोरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्ट पण जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं हा इफेक्ट आता कुठपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. तर हा इफेक्ट आपल्याला इथं 23.24 सेकंदापर्यंत जेवढे इमेजेस आहेत तेवढ्या इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं, आपला व्हिडिओ आता इथं पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं एक बॉर्डर PNG ॲड करून घ्यायची आहे आणि आपल्या नावाचा लोगो तिथे ॲड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.